मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रूप किराणा ग बघून मन काय भराना ग It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. लोक आपल्यात कमीपणा तर असं काढतात जसं की त्यांना देव पाहिजे नव्हता आणि आपण मनुष्य भेटलो. काय म्हणता? बरोबर ना? मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्यात लाडक्याच्या यूट्यूब चॅनल आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्ट व्हिडिओ सोबत ना आज आपला नेहमीप्रमाणे फुल कडक झालेला आहे आणि त्यासोबत आपला आजचा फुल कडक ॲटिट्यूड आपण करून टाकला आहे. त्यासोबत तुम्ही ग्लोबी नवीन विशाल इफेक्ट बघितले असेल तशा प्रकारे ॲटिट्यूड सेटिंग आपला आजचा व्हिडिओ आहे. त्यासोबत तुम्ही व्हिडिओचा व्हिडिओ स्टार्टिंगला बघितला असेल तशा प्रकारे तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्स नक्की कमेंट करून सांगायचा आहे. कारण की आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात, आपण कमीत कमी टॉप 5 कमेंट काढत असतो आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला शाउटआउट देत असतो. त्यामुळे एक व्हिडिओ नक्की कमेंट करायला विसरू नका आणि त्यासुद्धा एक लाईक करा. आणि त्यासुद्धा तुम्हाला जर का आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक येतो प्रत्येक व्हिडिओ शिकायचं असेल व अगदी सोप्या पद्धतीमध्ये व अगदी फ्री मटेरियलसोबत तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून त्या शरीर बेल घंटी मिळेल ती ऑर्डर सेट करा म्हणजे तुम्हाला आपल्या अशा प्रकारे विशाल व्हिडिओची नोटिफिकेशन डेली मिळाली जाईल आणि ती दररोज मिळाली जाईल. आणि त्यासोबत फ्री मटेरियलसोबत त्यामुळे काय विषय नाही. नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला वेबसाईट लिंक दिली आहे. वेबसाईटवरती तुम्ही अगदी फ्रीमध्ये नो पासवर्ड तुम्ही तिथून मटेरियल डाउनलोड करू शकता. त्यामुळे काय विषय नाही. नो पासवर्ड बोलून काय व्हिडिओ सोडून जायचा नाही बरं का. व्हिडिओ पूर्णच बघायचा आहे कारण की व्हिडिओमध्ये नवीन इफेक्ट्स कसे बनवायचे, नवीन कन्सेप्ट कशा तयार करायचे ते शिकवलं आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्णच बघा आणि त्यासोबत एक व्हिडिओ लाईक करा. आणि त्यासुद्धा तुम्हाला तिथून मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर बेस्ट उपाय म्हणजे काय आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. कारण की आपण टेलिग्राम चॅनलवरती एडिटिंग अप दिवसात तिथे मटेरियल अपलोड करत असतो. डेली आपण तिथे मटेरियल प्रोटोट करत असतो. त्यामुळे काही विषय नाही. नक्की लाईक करा आणि त्यासुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काय अडचण येत असेल, काही प्रॉब्लेम असेल, स्टोरीच्या काही अपडेट करण्यास काय अडचण येत असेल तर आपल्या इंस्टा लिंक नक्की फॉलो करा. कारण की आपण इन्स्टा एडिटिंग बाबतीत सर्व अडचणी पर्सनल मेसेजचे उत्तर देत असतो व तुम्हाला मेन्शन बॅक देत असतो आणि स्टोरला अपडेट होऊन कळत पण असतो सर्वात आधी. त्यामुळे इंस्टाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. नक्की फॉलो करा. चला ना आपण जरा न घालवता आजच्या फुल कडक एडिटिंगला सुरुवात करूया. आणि त्याचसोबत बरोबर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मेंदूवरती आपण आलेलो आहे. अजून आपले चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बेल घंटी ऑलरेडी सेट करा म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळाली जाईल. आणि त्यासोबत तुम्हाला मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर वेबसाईटवर तुम्हाला मटेरियल मिळून जाईल. त्यामुळे काही विषय नाही. आणि त्यासुद्धा बेटमार्कची बेट पण वेबसाईटवर आहे. त्यामुळे तुम्ही वेबसाईटवरून इम्पोर्ट करून घ्या. आणि अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे असेल तर अलाइट मोशन पण तुम्हाला तिथे मिळून जाईल. त्यामुळे काही विषय नाही. आणि त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बेटमार्क बेट इम्पोर्ट केला असाल तर तुम्ही ते बघू शकता. मी इथे आधीच इन भरून ठेवला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इथे प्रोजेक्टचे ऑप्शन ते दिसत आहे. बिटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन, शेकबेट बाय प्रणव क्रिएशन. आपण इथे आपला जो बिटमार्कचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करूया. आणि त्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता 2 एक्स्ट्रा लेअर मिळेल. त्यासाठी तुम्हाला काय डिलीट करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला काही बीट आणि सॉन्ग आलेलं दिसून येईल. डायलॉग सॉन्ग विषय आहे बरं का, ट्रेंडिंग चालू आहे. त्यामुळे काही विषय नाही. आणि त्यासोबत फर्स्ट बीटवरती येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ जावा. व्हिडिओ जाऊन तुम्हाला मटेरियल फोटोचं नाव आहे इंटू ट्रेंड ते ओपन करा. ओपन करून त्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑलरेडी व्हिडिओ डायलॉगसोबत इफेक्टसोबत दिला आहे. त्यामुळे काही विषय नाही. विषय आहे. नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि त्यासोबत सेकंड बीटवरती यायचं आहे. सेकंड बीटच्या 1 सेकंद आधी यायचं आहे. 1 सेकंद अशा प्रकारे बघू शकता. इथे आल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट त्या रेडी व्हिडिओचा कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर सेकंड बीटवर कंप्लीट येऊन जायचं आहे. आल्यानंतर प्लस क्लिक करून व्हिडिओ इमेजवरती जावा. इमेजवरती गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला एक इमेज दिला आहे तो इमेज ॲड करा. मोठा असतात तिसरा ऑप्शन जावा. तिसऱ्या इमेज ऑप्शनवरती गेल्यानंतर अशा प्रकारे काही झूम करा इमेज आणि झूम करून व्हिडिओच्या लास्टला डायरेक्ट इमेज लेअर खेचून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे खेचल्यानंतर तर ओके. त्याच्यानंतर काय आहे, परत इमेजच्या फर्स्ट बिटमार्कवरती यायचं आहे आणि तिथे येऊन प्लस आयकॉन क्लिक करून व्हिडिओ जायचं आहे.
व्हिडिओवरती गेल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक शॅडो बॅकग्राऊंड दिली आहे. ती शॅडो म्हणजे तुम्हाला काय आहे इमेजवरती अशा प्रकारे काही ॲड करायची आहे आणि मोठा असतात तिसरं ऑप्शन जाऊन काही अशी सेट करून घ्यायची आहे. सेट केल्यानंतर व्हिडिओच्या लास्टला शॅडो जर खेचून घ्या म्हणजे ते व्यवस्थितपणे ॲडजस्ट होऊन जाईल. त्यामुळे काय विषय नाही. केल्यानंतर काय करायचं आहे परत तिथे इमेजच्या फॉर बीट मार्क होते याचा प्लस क्लिक करून व्हिडिओ जायचं आहे. व्हिडिओवरती गेल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक इमोज मिळेल. तो इमोज ॲड करा आणि अशा प्रकारे तुम्हाला काय तो लहान मोठा करू शकता तुम्ही. काय विषय नाही. मी ते लहान केला आहे आणि तुम्ही मोठा करू शकता. त्याच्यानंतर व्हिडिओच्या लास्टला परत पेनची लेअर खेचून घ्या इमोजची. घेतल्यानंतर काय आहे परत इमेजच्या फॉर बीट मार्कवरती यायचं आहे. अशा प्रकारे सर्व ॲडजस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला इमेजला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी बरं सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक येऊन काय करायचं आहे आपला जो शेक पॅक इफेक्ट आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. प्रेसेडिंगमध्ये गेल्यानंतर त्याला इथे तुम्हाला एक इमेज मिळेल. त्या इमेजच्या डर्टी क्लिक करून कॉपी पेस्ट करा आणि बॅक या. बॅक येऊन आपल्या बीटच्या प्रोजेक्टमध्ये जावा. बीटच्या प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर याच्यामध्ये आपण जो इमेज ॲड केला आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पण अशा प्रकारे फुल कडक ॲडिटिव्ह सेटिंग आपला झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे प्लस क्लिक करायचं आहे. स्टार्टिंग लिहून इमेजचे ऑप्शन जाऊन मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला एक बॉर्डर लिहायचं आहे. ती बॉर्डर इथे ॲड करून घ्या आणि डायरेक्ट व्हिडिओच्या लास्टला लेअर खेचून घ्या. म्हणजे ते अशा प्रकारे तुमच्यासमोर आपला आजचा फुल कडक न्यू ट्रेंडिंग ॲटिट्यूड सेटिंग झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने शिकवलं आहे म्हणून त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. नवीन ट्रेंडिंग कन्सेप्ट आहे म्हणून काय विषय नाही, व्हायरल करून टाका. आणि त्यासोबत तुम्ही बघू शकता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या ॲरो क्लिक करा आणि एक्सपोर्टवरती क्लिक करा. म्हणून व्हिडिओ एक्सपोर्टिंग व्हायला 2 मिनिट लागेल तर वेट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनल तुम्हाला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे डेली व्हिडिओ एडिटिंगचे कंटेंट्स बघायला मिळणार आहे, शिकायला पण मिळणार आहे. ते पण अगदी फ्री मटेरियलसोबत. ते विसरू नका आणि एक लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पण पुढच्या नवीन काय ड्रेस व्हिडिओसोबत जी जाऊ जय शिवराय.